आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील दैबाव येथे गंगा अवतरली असून राजापूर येथील गंगेच्या पाठोपाठ 8 दिवसांच्या अंतरानं ही गंगा दैबाव येथे प्रगट होते. पाहूयात. नमस्कार. इथली गंगेची एक आख्यायिका आहे की इथे एक साधू महाराज तपश्चर्या करायचे आणि ते जेव्हा राजापूरला गंगा यायची तेव्हा ते गंगेसाठी स्नानासाठी राजापूरला जायचे. पण कालांतराने त्यांचं वय वाढत गेलं आणि वयानुसार त्यांना राजापूरला गंगा आली होती पण जाता येत नव्हतं. तेव्हा त्यांनी गंगेला आवाहन केलं की मला का तुझ्या दर्शनासाठी येता येत नाही, तेव्हा तू मला इथे दर्शन द्यायला ये. तेव्हा त्यांच्या शब्दासाठी त्यांच्या आव्हानार्थ गंगा इथे प्रगट झाली आहे. तिथपासून गंगा इथे दर 3 वर्षांनी राजापूरला आल्यानंतर 8 दिवसांनी दर 3 वर्षांनी गंगा इथे प्रगट होते. तसेच इथे भालचंद्र महाराज इथे तपश्चर्यासाठी येऊन बसायचे आणि ते इथे तपश्चर्या करून झाल्यानंतर गंगेचं दर्शन घेताना डायरेक्ट तिकडे कणकवलीला ते प्रगट व्हायचे, अशी एक आख्यायिका आहे. तसेच इथे रेडल्या पंचक्रोशीतील किंवा इथल्या कोकणातील सर्व ग्रामस्थांना की भाविकांना आमची नम्र विनंती आहे की इथे एकदा येऊन या गंगा माताचे दर्शन घ्यावे. तसे इथले जे पावित्र्य आहे ते आजपर्यंत जपण्यात आले, तसेच ते पुढे आपणही जपावे. आणि या निसर्गरम्य दैबाव गावामध्ये ही गंगा ज्या साधू मुनीमुळे आम्हाला एक भाग्याचं एक क्षण आहे, तिथं आम्हाला इथे पाहायला मिळते. नाहीतर गंगा ही हिमालयाच्या कुठे प्रगट होत नाही, पण आमचं भाग्य आहे की दैबाव हे पवित्र गावामध्ये ही प्रगट होते आणि आम्हाला तिथं दर्शनाचा लाभ मिळतो. मी संतोष पांडुरंग शेटे, राहणार दहिबाव. आपल्या दहिबाव गावात आज 2 दिवस झाले आम्हाला कळल्यावर की गंगेचा उगम झालेला आहे. आपल्या संपूर्ण जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड या ठिकाणी हे एकमेव ठिकाण आहे गंगा तिथे येते. आणि रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात येते. राजापूरची गंगा आल्यानंतर आपल्या इथे 8 दिवसांनी गंगा येते. आणि आता आम्हाला परवा दिवशीच समजलं की गंगा आली आहे. तेव्हा मी सर्व आपल्या जवळच्या गावातील जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील कोणी दर्शनाला येणार असतील त्यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावे ही मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. या ठिकाणी गंगा आल्यानंतर गंगा कशी येते हे समजण्यासाठी आपल्या गंगेतील पाणी कायम काचेसारखं निर्मळ असतं, पण गंगा आल्यावर ते दुधाळ पाणी येतं. त्याची खोली जवळजवळ 10 ते 25 फूट त्या कुंडाची खोली आहे. आणि गंगा आल्यानंतर आजूबाजूला झरे फुटतात आणि गोमुखातनं किंवा गंगेचा जो कठडा बांधला आहे त्या कठड्यावरनं ओव्हरफ्लो पाणी होतं. तर माझी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, त्या निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही एकदा जरूर भेट द्या. दहिबाव गावात आल्यावर दहिवाडी स्टॉप आहे, जे STने येतील त्यांनी त्या दहिवाडी स्टॉपजवळ उतरल्यानंतर वॉकिंग डिस्टन्स त्याचं जवळजवळ 5 ते 7 मिनटाचं आहे. 5 ते 7 मिनटात या ठिकाणी पोचू शकता. सर्व भाविकांना आम्ही येण्याचं निमंत्रण देतो. त्याचबरोबर ह्या इकडच्या परिसराचं आणि ह्या गंगेच्या देवस्थानाचं तुम्ही त्याचबरोबर पावित्र्य राखावं. आणि सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही एकदा येऊन इथे दर्शन घ्यावं. आज देवगड या ठिकाणी गंगा अवतरलेली असून दैबाव या ठिकाणी या गंगेचे आगमन झालेले आहे. सिंधुदुर्ग तसेच कोकणामध्ये राजापूरची गंगा ज्यावेळी प्रगट होते त्याच पार्श्वभूमीवर दैबावची गंगा देखील या ठिकाणी प्रगट होते. आणि या ठिकाणी हे गंगेचे पाणी जवळपास कित्येक दिवस जोपर्यंत पाऊस सुरू होत नाही तोपर्यंत हे गंगेचे पाणी सुरूच असतं. या ठिकाणी देवगड तालुक्यातील दैबावमध्ये हे गंगा पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक देखील
दाखल होत आहेत. तसेच भाविक देखील या ठिकाणी गंगेचं दर्शन घेण्यासाठी येत असून या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते आल्हाददायक आणि प्रसन्न असं वातावरण या गंगेच्या आगमनाने झालेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.